नमस्कार प्रेक्षक हो, आपण सावंत बंधू यांच्या जय गणेश चित्रशाळेत आहोत। तर आपल्याबरोबर श्यामसुंदर मांजरेकर आहेत। तर काय सांगाल? याने शाळा सुरू केल्यापासून ज्या दिवसावरून मूर्ती घडवतात ते मी मूर्ती बघून मला ते जरा चांगले वाटले। तेव्हा आम्ही मूर्ती ज्यांनी सुरुवात केली तिथून आम्ही त्यांच्याकडून मूर्ती सांगते अजून ते चांगली मूर्ती करतात। ते आमका तर म्हणजे सर्वांना आवडतात। लोक आम्हाला बाहेरपासून इले विचारतात ही मूर्ती कुठे गेला, तर आम्ही सांगतो सावंत बंधू जुईवाडी सावंत बंधू म्हणजे त्यांना सांगतो। ते म्हणतो आम्हाला बनवायचे, म्हटलं सांगा तुम्ही केवढे गणपती होय होय ते ह्या करतात, ते मूर्ती करतात। अच्छा, तर काय तुम्हाला प्रचिती आली गणपतीबद्दल? गणपती चांगलेच करतात ते, ह्यात म्हणजे चांगली मूर्ती करतात ते। चित्र होतात आता शिवाजी वगैरे त्यांनी केलो, छान छान केलं आणि शिवाजी। वक्रतुंड महाकार्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा। नमस्कार प्रेक्षक हो, आपणास माहिती आहे की भाद्रपद शुक्ल चतुर्थी अवघे 4 दिवस शिल्लक आहेत। म्हणजेच 19 सप्टेंबर 2 रोजी आपला लाडका बाप्पा प्रत्येकाच्या घराघरी येणार आहे। तर आपण आलो आहोत जय गणेश चित्रशाळेमध्ये, सावंत बंधू या चित्रशाळेत। काय सांगाल, बाप्पाचे आगमनाला अवघे 4 दिवस शिल्लक राहिले आहेत, कशा प्रकारे कामाची लगबग आहे? चालेल, जवळजवळ 80% काम झालेलं आहे, पूर्ण 20% बाकी आहे। ते 2 दिवसामध्ये होऊन जाईल। प्रत्येकाच्या घरी सुखरूपपणे बाप्पा पोहोचेल याची आम्ही त्वरित काळजी घेतो। गणेश चित्रशाळा उभारणीपासून आतापर्यंतचा प्रवास कसा होता? चांगला सुखकर आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, घरातला पण प्रतिसाद चांगला आहे। सर्व कुटुंब मिळून आम्ही या मूर्त्या बनवतो, घडवतो। तो मोठा सिंहाचा वाटा आहे घरातला सुद्धा। साधारण किती गणपती आपल्या शाळेत तयार होतात? साधारण 30 मूर्त्या, 25 ते 30 मूर्त्या होतात दरवर्षी, आणि पूर्ण टोटली मातीच्या मूर्त्या बनवल्या जातात। आपल्या गणेश शाळेत तयार झालेल्या बाप्पाच्या मूर्त्या कोणकोणत्या गावामध्ये जातात? जवळपासच्या 4-5-6 गावामध्ये जातात। साधारण आंदुर्ला, मापण, निवती, कुडाळ, पिंगोळी, उंबरमाळा या प्रत्येक गावामध्ये ऑर्डरप्रमाणे पोहोचवल्या जातात। आपल्या माध्यमातून अनेक जणांमध्ये घरामध्ये बाप्पा पोहोचत आहेत। या माध्यमातून गेली अनेक वर्ष आपण बाप्पाची सेवा आपल्या हातून घडत आहात। बाप्पाची अनुभूती आली आहे का तुम्हाला? भरपूर अनुभव आला आहे। सर्वांना सुखी कुटुंब त्या लोकांनी ठेवलेलं आहे बाप्पाने, एवढंच आम्हाला आनंद आहे। अजून काय, त्यांची कृपा। बरोबर, धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल। बाप्पा आगमन अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेवल्यामुळे गणेश शाळांमध्ये कामाची लगबग वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। प्रशांत रेवणकर, कोकणशाही, आंदुर्ला, जुईवाडी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।